नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा बेनडे. रविवार दिनांक 3 नोव्हेंबर रोजी मावळमधील कशाळ या गावातील सर्व पक्षीय ग्रामस्थांनी एकत्र येऊन अपक्ष उमेदवार बापूसाहेब भेगडे यांना जाहीर असा पाठिंबा दिला आहे. त्याचप्रमाणे प्रसार माध्यमांवर खोट्या बातम्या प्रसारित केल्या जात आहे, त्या अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन देखील ग्रामस्थांनी केले आहे. नमस्कार, मी तुळशीराम जाधव, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य, गृह ग्रामपंचायत कशाळ या द्वारे मी हे घोषित करतोय की काल समाज माध्यमाच्या द्वारे जी चुकीची बातमी पसरवली गेली, कशाळ गावाने एकमुखाने सुनील अण्णा शेळके यांना पाठिंबा जाहीर केला, अशा पद्धतीची जी बातमी पसरवली गेली, ती बातमी पूर्णपणे चुकीची असून त्याला कशाळ ग्रामस्थ कुठल्याही पद्धतीने पाठिंबा देत नाही आहेत. आज माझ्या बरोबर हे जे ग्रामस्थ आहेत, हे सगळे ग्रामस्थ घेऊन मी आज आपल्याला सांगू इच्छितो की आमचा पूर्णपणे पाठिंबा हा बापू अण्णा भेगडे हे जे सर्वपक्षीय उमेदवार आहेत यांना आमचा पूर्ण पाठिंबा आहे. आदरणीय माजी मंत्री बाळाभाऊ भेगडे आणि माजी उपसभापती शांताराम बापू कदम, तसेच आंधळमावळचे अध्यक्ष गणेशजी कल्लाटकर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पूर्ण भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते हे बापू अण्णासाठी काम करत आहोत आणि एकनिष्ठेने या निवडणुकीसाठी काम करत राहणार ही आपणास आश्वासन देतोय. मी अनिल जाधव, मी कशाळ विविध कार्य सोसायटीचा विद्यमान संचालक आहे आणि माजी चेअरमन आहे. काल जी चुकीची बातमी सोशल मीडियावरती जी व्हायरल झाली ती अत्यंत चुकीची असून जे 40 लोकांनी त्या विद्यमान आमदारांना जो पाठिंबा दिला आहे तो अत्यंत चुकीचा आहे. आम्ही सर्वपक्षीय उमेदवार श्री बापू अण्णा भेगडे यांना आम्ही कशाळ ग्रामस्थांच्या वतीने पाठिंबा जाहीर केलेला आहे आणि सर्व ग्रामस्थ इथं आज आलेले आहेत. त्याच्यामध्ये विद्यमान सदस्य आहेत, माजी उपसरपंच आहेत, काही माजी सरपंच आहेत, शरदराव जाधव असतील सरपंच, विठ्ठलराव जाधव असतील, माजी सदस्य नारायण जाधव असतील, सगळे आम्ही एकमताने सगळे ग्रामस्थ सर्व पक्षीय आम्ही बापू अण्णा भेगडे यांना जाहीर पाठिंबा व्यक्त करतो. आज या ठिकाणी लाईव्ह येण्याचं कारण, काल ज्या पद्धतीनं प्रिंट मीडिया, सोशल मीडिया या ठिकाणी कशाळ गावातील काही मोजके लोक येऊन हे विद्यमान आमदार यांच्याकडे जाऊन त्या ठिकाणी की आम्ही कशाळ पूर्ण एकमुखाने पाठिंबा दिलेला आहे असं ज्या पद्धतीने या तालुक्यामध्ये जे वातावरण पसरवण्याचा प्रयत्न केला गेला, हा केविलवाना प्रयत्न आहे. या ठिकाणी कुठलाही कशाळ ग्रामस्थांनी त्या ठिकाणी पाठिंबा दिलेला नाही. 40 लोक म्हणजे कशाळ नाही. कशाळ गावामध्ये एकूण 1059 मतदान आहे आणि 1059 मतदानामध्ये 40 लोक म्हणजे त्या गावची पूर्ण गावचा एकमुखी पाठिंबा नसून आज या ठिकाणी आम्ही ज्या ठिकाणी जी पत्रकारांनी जी बातमी दिलेली आहे ती बातमी देखील आम्ही ज्या लोकांनी त्या ठिकाणी पोहोचले त्यांना विचारलं की ही बातमी देखील त्या ठिकाणी खोटी दिली गेली आहे की एकमुखी आम्ही पाठिंबा दिलेला, अशी ज्या पद्धतीची जी बातमी पसरवण्याचं काम या सोशल मीडियाच्या माध्यमातून, प्रिंट मीडियाच्या माध्यमातून केलं आहे, ही बातमी चुकीची आहे. आम्ही या ठिकाणी अपक्ष उमेदवार बापूसाहेब जयवंतराव भेगडे यांना कशाळ ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही जी आता या ठिकाणी उपस्थित आहोत यांच्या वतीनं जाहीर त्या ठिकाणी आम्ही पाठिंबा दिलेला आहे आणि आम्ही कणखरपणे निष्ठावंत कार्यकर्ते त्या ठिकाणी आम्ही त्यांचं काम करत आहोत. आम्ही कुठल्या आमिषाला बळी पडलेलो नाही, आम्ही कुठल्या लालचला बळी पडलेलो नाही आणि म्हणून सांगतो की शेवटपर्यंत आम्ही बापू अण्णाचे कार्यकर्ते आहोत, कार्यकर्ते राहणार आणि त्यांना येणाऱ्या या 20 तारखेमध्ये जास्तीत जास्त मतदान कशा प्रकारे त्या ठिकाणी करून घ्यायचं आणि त्या ठिकाणचा बूथ कसा पुढे राहील हा आम्ही या ठिकाणी उपस्थित ग्रामस्थ या ठिकाणी जाहीर करतो आणि थांबतो. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.